आपण रोटेशनल डायनॅमिक्स स्टार्ट केलेले आहेत आणि रोटेशनल डायनॅमिक्समध्ये आज आपण बघणार आहोत कोनिकल पेंडुलम. मित्रांनो, कोनिकल पेंडुलम मध्ये आपण त्याची डेफिनेशन बघणार आणि सोबतच नीट JEE सारख्या एक्झाममध्ये सुद्धा कोनिकल पेंडुलमवर एक्झाम येत असतात आणि महत्त्वाचं त्याच्यामधलं आपण टाईम पिरियडचे इक्वेशन्स काढणार आहेत आणि टाईम पिरियडच्या इक्वेशन्स सोबतच त्याच्यामधल्या काही ज्या क्युरीज आहेत किंवा छोटे छोटे जे क्वेश्चन्स आहेत त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि त्याचबरोबर आपण माझा जो व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोनिकल पेंडुलम ॲक्च्युली इट इज द सिम्पल पेंडुलम. कोनिकल पेंडुलम इट इज द ॲक्च्युली सिम्पल पेंडुलम. याच्यामध्ये काय असतं की कोनिकल पेंडुलममध्ये अ टायनी मास or the bob is connected to the when the tiny mass of the bob is connected to the inextensible inflexible string or the long string wire connected to the when the very small bob is connected to the inextensible flexible massless string and this combination is called as the simple pendulum. आपण याला काय म्हणत असतो? सिंपल पेंडुलम. ॲक्च्युली कोनिकल पेंडुलम हा काय आहे? एक सिंपल पेंडुलमच आहे. हा काय आहे? एक सिंपल पेंडुलमच आहे. परंतु याच्यामध्ये काय केलं आपण? या सिंपल पेंडुलमचं कन्व्हर्शन कोनिकल पेंडुलममध्ये आणि त्या कोनिकल पेंडुलममध्ये नेमकं सेंट्रिफ्युगल फोर्सेस कसे ॲक्ट होतात आणि कसं सेंट्रिपेटल फोर्स त्याच्यावर ॲक्ट होऊन तो हॉरिझॉन्टल सर्क्युलर ऑर्बिटमध्ये बॉब फिरायला लागतो याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कोनिकल पेंडुलम याच्यामध्ये काय सांगितलं आपण की हा ॲक्च्युली सिंपल पेंडुलमच आहेत. काय आहे? ॲक्च्युली सिंपल पेंडुलमच आहेत. आणि सिंपल पेंडुलम म्हणजे काय? टायनी पार्टिकल ऑर द मास म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? एक छोटासा बॉब इज कनेक्टेड टू द इनएक्सटेन्सिबल फ्लेक्झिबल मासलेस स्ट्रिंग म्हणजे याला कनेक्ट केला. बरोबर आहे. हा सिंपल पेंडुलम आहे. अँड व्हेन दिस सिंपल पेंडुलम इज व्हील्ड इन द हॉरिझॉन्टल सर्कल. व्हेन इट इज व्हील्ड इन द हॉरिझॉन्टल सर्कल म्हणजे त्याला काय केलं आपण आता? हॉरिझॉन्टल सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फील्ड केलं, असं फिरवलं तेव्हा काय होईल माहिती आहे का याच्यामध्ये? देन व्हॉट हॅपन? देन द बॉब डिस्क्राईब द हॉरिझॉन्टल सर्कल म्हणजे हा बॉब काय झाला? इथून हॉरिझॉन्टल सर्क्युलर ऑर्बिटमध्ये आपण त्याला फिरवलं, असं या डायरेक्शनमध्ये जर फिरवलं, देन द बॉब डिस्क्राईब द हॉरिझॉन्टल सर्कल अँड द स्ट्रिंग ऑफ द वायर डिस्क्राईब द कोन अँड हेन्स इट इज कॉल्ड एज द कोनिकल पेंडुलम. मीन्स दिस कोन लाईक द स्ट्रक्चर म्हणजे याला काय दिसेल आपल्याला? आहे कोनसारखं स्ट्रक्चर दिसते म्हणून याला काय म्हणत असतात? कोनिकल पेंडुलम. अँड इट इज कॉल्ड एज द कोनिकल पेंडुलम. आपल्याला टाईम पिरियडचं इक्वेशन सगळ्यात महत्त्वाचं काढायचं आहे. परंतु मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला हे महत्त्वाचं पाहिजेत की सेंट्रिपेटल फोर्स कशाला म्हणतात, सेंट्रिफ्युगल फोर्स कशाला म्हणतात. आपण मागच्या पिरियडमध्ये डिस्कस केलेलं आहे सेंट्रिफ्युगल फोर्सबद्दल. आणि सेंट्रिफ्युगल फोर्स आपण कशाला म्हटलेलं आहेत? when the particle performing uniform circular motion and the force which is always directed toward the center of the circle is called as the centripetal force. आणि सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स आपण बघितलेले आहेत mr². सेंट्रिपेटल असेल किंवा सेंट्रिफ्युगल असेल तर फक्त त्याच्या साईनमध्ये आपण चेंज दाखवलेला आहे आणि त्याला तर अशा पद्धतीने आपण रिप्रेझेंट केलेलं आहे. आता when an object is revolving in the आता कन्सिडर करू आपण इथे. कन्सिडर कॅपिटल L इट इज द ओरिजिनल लेंथ ऑफ द वायर. कन्सिडर करूया आपण इथे हा कोनिकल पेंडुलममध्ये कॅपिटल L इट इज द ओरिजिनल लेंथ ऑफ द वायर अँड इट इज रिव्हॉल्विंग इन द हॉरिझॉन्टल सर्कल. आणि ह्या हॉरिझॉन्टल सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरवल्यामुळे इथे काय झालं की हा अँगल तयार झाला आणि याला म्हणूया आता आपण थीटा. आणि धिस स्ट्रिंग इज कनेक्टेड टू द रिजिड सपोर्ट ॲट द पॉईंट ए. नाऊ कन्सिडर करू आपण इथे बी द एक्स्ट्रीम पोझिशन म्हणजे या ठिकाणावर आलेला पोझिशन आहे ते बी. अँड कन्सिडर करूया आपण की सेंटर ऑफ दिस हॉरिझॉन्टल सर्क्युलर ऑर्बिट दॅट इज द सी. When this particle is performing horizontal circle, then
द टेन्शन इज प्रोड्यूस इन द वायर. आणि म्हणजे इथं काय होत असते मित्रांनो की जेव्हा हा पार्टिकल सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत असतो तेव्हा याच्यामध्ये पार्टिकल इन अ गिव्हन सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत असताना पार्टिकल इथे मास ऑफ द बॉब इज रिव्हॉल्विंग इन दिस हॉरिझॉन्टल सर्कल. देन द पार्टिकल ॲट द पॉईंट बी वर आला असं आपण कन्सिडर करूयात. अँड when the particle performing horizontal circle in a given position B, the forces acting on the body are, इथे दोन फोर्सेस ॲक्ट होतात. एक फोर्स आहे तो एक म्हणजे वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट, अँड वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट दॅट इज द mg अँड इट इज इन द डाऊनवर्ड डायरेक्शन. हा जो फोर्स आहे हा कसा असतो नेहमी इन द डाऊनवर्ड डायरेक्शन, दॅट इज द mg. अँड अनदर फोर्स दॅट इज द फोर्स, हा जो फोर्स येणार आहे हा फोर्स ॲक्च्युली काय असतो हा T0 मीन्स इन द फॉर्म ऑफ टेन्शन. हा जो फोर्स आहे हा कोण्या फॉर्ममध्ये असतो टेन्शनच्या फॉर्ममध्ये असतो. अँड धिस फोर्स और धिस टेन्शन ॲक्च्युली जर आपण विचार जर केला याच्यावर तर डिफरंट टाईपचे फोर्सेस येत असून हे ॲक्च्युली जेव्हा सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरत असतो तेव्हा इथं आल्यानंतर त्याच्यावरचे जे फोर्सेस आहेत ते फोर्सेस निग्लेक्ट होतात. परंतु धिस टेन्शन प्रोड्यूस इन द स्ट्रिंग इज रिझॉल्विंग इन टू द टू कंपोनंट्स. वन इज कॉल्ड एज द T cos theta and another is called as the T sin theta. Is called as the T cos theta and this is the T sin theta. This component, आता याचं फंक्शन काय आहे आपण काय सांगितलं की वन फोर्स वेट अँड सेकंड वन इज द टेन्शन T0. Another force is the tension T0. But this tension T0 is resolving into the two component, that is one is called as the T cos theta and another is called as the T sin theta. आता याचं फंक्शन काय आहे T cos theta आणि T sin theta at any position of the vertical circular angle the component, आता इथं बघूयात आपण the component T0 cos theta हा काय करत असतो the component T cos theta it balance the weight. हा काय करत असतो बॅलन्स द वेट आणि इट इज ऑलवेज इन द अपवर्ड डायरेक्शन. सिमिलरली आपण सांगितलं की वेट जे आहे हे वेट कसं असतं नेहमी इन द डाऊनवर्ड डायरेक्शन अँड द कंपोनंट टी कॉस थिटा जो असा दाखवलेला आहे आपण द कंपोनंट टी कॉस थिटा विच बॅलन्स द वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट, वेट ऑफ अ स्मॉल बॉब म्हणू आपण याला. या बॉबचं काय करतो तर वेट बॅलन्स करत असतो. देअरफॉर आपण असं म्हणू येथे द कंपोनंट टी कॉस थिटा इज इक्वल टू द वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट दॅट इज वेट. देअरफॉर T0 कॉस थिटा इज इक्वल टू द mg. त्याला इक्वेशन नंबर 1 देऊया. Similarly, if an object is revolving in the horizontal circle, then it requires the necessary centripetal force. And this necessary centripetal force is provided by the component T sin theta. म्हणजे हा जो कंपोनंट आहे सिमिलरली इथे जर सांगितलं आपण हा जो T जो आहे हा रिझॉल्व झालेला आहे. देअरफॉर T0 sin theta जो आहे हा T0 sin theta हा काय करतो इट प्रोव्हाइड द नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स. हा काय करतो नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स विच प्रोव्हाइड द नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल. आणि आपण इथे कन्सिडर करूयात की स्मॉल आर बी द रेडियस ऑफ द व्हर्टिकल सर्कलची अँड दिस विथ द अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा अँड द लिनियर व्हेलॉसिटी कन्सिडर करू आपण v. देअरफॉर द नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स T0 sin theta इज इक्वल टू द नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स. आणि नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स आपण मागच्या पिरियडमध्ये बघितलेले आहेत. The necessary centripetal force is provided by the particle is represented as mr omega square. Therefore याला इक्वेशन नंबर देऊयात आपण इक्वेशन नंबर 2. आता इथे काय झालं इफ any object is revolving in the horizontal circle
then it requires the necessary centripetal force, and this necessary centripetal force is provided into the component t0 sin theta. And therefore now आता इथे आपण काय इक्वेशन नंबर 2 डिवाइडेड बाय द इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर 2 काय आलेलं आहे आपलं t sin theta डिवाइडेड t sin theta mr ओमेगा स्क्वेअर डिवाइडेड बाय द इक्वेशन नंबर 2 काय आता इक्वेशन नंबर 1 काय t cos theta इज इक्वल टू द mg. म्हणजे काय झालं t0 sin theta डिवाइडेड बाय द t0 cos theta इज इक्वल टू द mr ओमेगा स्क्वेअर डिवाइडेड बाय द m. नाउ हियर गेट कॅन्सल, t0 गेट कॅन्सल. इथे काय राहिलं मग मित्रांनो sin theta divided by the cos theta is equal to the r omega square divided by the g. Therefore now here omega square is equal to the g sin theta divided by the r cos theta. अशा प्रकारे आपल्याला इथे व्हॅल्यू मिळाली. बट द रेडियस of this horizontal circle is r. Radius of the horizontal circle is r. From the trigonometry of the figure, from the figure आपण असं म्हणूयात, from the trigonometry of the figure it is represented as r is equal to the, आपण अशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो, r is equal to the l cos theta, sorry, r is equal to the l sin theta. And therefore by putting the values in this equation, therefore it can be represented as omega square is equal to the g sin theta divided by the r च्या ठिकाणी काय ठेवणार आपण l sin theta into the cos theta. Now here what happened friends, sin theta get cancelled. Therefore remaining terms omega square is equal to the काय झालं omega square is equal to the g divided by the l cos theta, and we know that the time period जर आपण काढणार असेल, टाइम पिरियड ऑफ रिव्होल्यूशन जर काढायचं असेल आपल्याला, तर पिरियड ऑफ रिव्होल्यूशन आपण कसं काढूयात, पिरियड ऑफ रिव्होल्यूशन ऑफ द एनी बॉडी इज रिप्रेझेंटेड ॲज t is equal to the twice pi divided by the omega. Therefore from this omega square we can find out there t is equal to the twice pi, and अंडर रूट मध्ये इथं काय राहील, अंडर रूट मध्ये आपण अशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो त्याला g डिवाइडेड बाय द l cos theta, g डिवाइडेड बाय द l cos theta. परंतु आता इथे काय झाले डिवाइडेड बाय द l cos theta, and therefore we can represent this term in the form of t is equal to the twice pi under root of l cos theta divided by the g. And if this equations is represented, this is the expression for the time period. But here if the theta is very negligible, जर आपण असं कन्सिडर केलं की theta is very negligible, then the time period t is equal to the twice pi under root of l divided by the g असं पॉसिबल होऊ शकतं की जेव्हा थीटा इज व्हेरी कम्पेअरली जर आपण नेग्लिजिबल जर घेतला तर इट शुड बी पॉसिबल. बट द फ्रिक्वेन्सी ऑफ द टाइम पिरियड, फ्रिक्वेन्सी ऑफ द कोनिकल पेंडुलम इज फाउंड टू बी n इज इक्वल टू द 1 डिवाइडेड बाय द t. फ्रिक्वेन्सी आपण अशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो. देअरफॉर 1 अपॉन जर याला जर घेतला आपण तर 1 अपॉन ट्वाइस पाय अंडर रूटमध्ये इथं काय येईल g डिवाइडेड बाय द l cos theta. And this is the expression for the frequency of revolution of conical pendulum. And therefore in this expression the centripetal force should be balance the resultant of the real force. And similarly we can say that this is the equations for the frequency of revolution, and both are the equations. आता आपल्याला याच्यामधून करायचं काय होतं मित्रांनो, यामधून आपल्याला दोन इक्वेशन्स काढायचे होते, टाइम पिरियडचं एक इक्वेशन आणि दुसरं फ्रिक्वेन्सीचं एक इक्वेशन्स. अशा पद्धतीने आपण कोनिकल पेंडुलमचा टाइम पिरियडचं इक्वेशन फाइंड आउट केलेलं आहे. आणि नीट JEE मध्ये आपल्याला काही व्हॅल्यू दिलेले असतील, अँड इफ द अँगल आपल्याला जर थिटा त्यांनी जर गिवनमध्ये जर दिलात किंवा जर व्हॅल्यू जर आपल्याला मिळाली, देन वी कॅन फाइंड आउट इझिली द टाइम पिरियड ऑफ कोनिकल पेंडुलम और द फ्रिक्वेन्सी ऑफ द